हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल सौ मराठी चॅनल में दीपाली पाटील तुमचं स्वागत करते। आज मी तुम्हाला खूप अशी छान आणि सुंदर अशी अमरेला कट सर्क्युलर कुर्ती बनवून दाखवणार आहे। सो बघा, हीच ती कुर्ती। याला तुम्ही लॅगीज वर किंवा चुडीदार, प्लाझो, स्कर्ट वर कशावरही तुम्ही याला वेअर करू शकता। याच्यावरून तुम्ही पाहिजे तर जॅकेट किंवा श्रग पण घालू शकता। सो चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया। वरचे ब्लाउजसाठी जेवढा कपडा लागणार आहे त्याच्यासाठी मी हा अस्तर घेतलेला आहे, कॉटनचा आहे। आणि हा बघा, हा कपडा आहे माझ्याकडे, खूप छान कॉटनचा कपडा आहे, एकदम सिंथेटिक नरम कपडा आहे, खूप छान अशी त्याच्यावर बारीक प्रिंट पण बनलेली आहे बघा। त्याच्यापासून मी आता अमरेला कट गाऊन बनवते। हाईट किती घ्यायची, आधी हाईट तुम्हाला ठेवून घ्यायची। या ठिकाणी मी हाईट 15 इंच घेते, 1 इंच त्याच्यात मार्जिनसाठी ठेवते। 16 इंचचा माझा हा कपडा आहे। आता इथं त्याच्यामध्ये मी आता घेते शोल्डर। तुम्हाला किती घ्यायचे, शोल्डरचं माप शोल्डर मी घेते 7 इंच। बंद साईडने आपल्याला माप करायचे। शोल्डर 7 इंच घेतले मी इथं। शोल्डरपासून खाली आपल्याला घ्यायचं आहे आर्महोल। आर्महोल घ्यायचं आहे आपल्याला 8 इंच। आर्महोल, शोल्डर आणि आर्महोलची ही जी लाईन ही ड्रॉ करून घ्यायची आहे। आता आपल्याला घ्यायचं चेस्टचं मेजरमेंट इथे टाकायचं आहे। चेस्ट तुमची जी पण काही असेल त्याला डिवायडेड बाय 4 करायची। 34 साठी मी आता 38 साठी मी आता इथं बनवते। 38 ला डिवायडेड बाय 4 केल्याने 9.5 येतं। सो 9.5 हे बघा, या ठिकाणी आले हे 9.5। आणि त्याच्यात मी आणखी 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी घेते। याला आपल्याला जॉईन करून द्यायची। याच्यात तुमची आता कमर किती आहे, इथं कमरचं नाव टाकायचं आहे तुम्हाला। कमर मी घेते 36 साठी इथं घेते। सो 36 साठी म्हणजे माझं इथं 9 इंच। 36 ला 4 ने डिवाइड केल्याने त्याच्यात परत 1 इंच मी मार्जिनसाठी घेते। 1-1.5 इंच मार्जिनसाठी घ्यायचे तुम्हाला पुढे। आता या पॉइंट्सला आपण एकमेकांना जॉईन करून द्यायचं आहे। या ठिकाणी तर आर्महोल ड्रॉ करायचं। आर्महोल ड्रॉ करताना मी इथं 1 इंच घेते। हे झालं आपला आर्महोल। आर्महोल ड्रॉ करताना आपल्याला 8 इंचचा सेंटर घ्यायचं आहे, 4 इंच। 4 वर आपल्याला 1/2 इंच एवढी तिरकस लाईन ड्रॉ करून घ्यायची। बघा, या ठिकाणी आपल्याला फ्रंट आर्महोल ड्रॉ करायचा। हा आपला बॅकचा आर्महोल झाला, हा बघा। आता इथे झाला हा फ्रंट आर्महोल। आर्महोलची कटिंग आता कंप्लीट झालेली। आता आपल्याला नेक घ्यायचं आहे। नेक तुम्ही किती ठेवणार आहे, या ठिकाणी जे तुमचे शोल्डर आहे ते मी घेते 3 इंच। शोल्डरची लेंथ तुम्हाला किती ठेवायची, नेकची लेंथ ती या ठिकाणी डॉक्युमेंटची नेक मी घेते। माझं बॅक नेक आणि फ्रंट नेक अलग अलग राहणार आहेत। सो मी पहिला बॅक नेक घेते 3.5 इंचवर। या नेकला इथंही या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे 1 इंचचा हा पॉइंट। हा राऊंड शेप आपल्याला। हा झाला आपला बॅक नेक। आता फ्रंट नेकसाठी आपल्याला डीप घ्यायचं आहे की तुम्हाला शेपमध्ये घ्यायचं आहे, डिझाईनमध्ये, ते तुमच्यावर डिपेंड करतं। सो डीप मी इथं पण राऊंड नेकच बनवते, पुढचा पण थोडासा डीप बनवते। इथं मी घेते 5.5। या ठिकाणी सेम 1 इंच मार्क करून
आता हे राऊंड शेप देऊन टाकायचं आहे. ते बघा आपले दोघी नेक पण आता ड्रॉ झालेले आहेत. तर यांची आता सेम ॲज इट इज कटिंग करून घ्यायची आहे. मार्जिनवाल्या पॉईंटने कटिंग करायची आहे. या पद्धतीने मार्जिनवाले पॉईंट लागेल सेम कटिंग करून घ्यायची. या ठिकाणी मी आर्महोल बॅक नेकने बॅक आर्महोलने कटिंग केलेलं. पहिला पुढचा जो आर्महोल आहे तो कट नाही केलेला. नेक पण आपल्याला बॅक नेकनेच कटिंग करून घ्यायची. बघा आपली कटिंग कम्प्लीट झालेली. तर वरच्या बाजूने ह्या साईडला आर्महोलच्या बाजूला हाफ इंच एवढं माप घेऊन टाकायचं आहे आणि नेकच्या बाजूने आर्महोलच्या साईडला आहे तिरकस लाईन ड्रॉ करायची. या पद्धतीने कटिंग करून घ्यायची. हे बघा खांद्याचा आपण शेप देऊन टाकलाय. या ठिकाणी आता आपल्याला हे 2 पार्ट्स मिळाले. तर बॅकचा पार्ट मी साईडला काढून घेते. फ्रंटचा पार्ट परत एकदा ठेवून या ठिकाणी मी फ्रंट आर्महोलची कटिंग करते आणि फ्रंट नेकची कटिंग करून घेते. फ्रंट आर्महोल आणि फ्रंट नेकची पण आता कटिंग आपली कंप्लीट झालेली आहे. आपले दोन्ही पार्ट्स आता तयार आहेत. सो आता आपण याची कटिंग कपड्यावर करणार आहोत. हा आपला कपडा आहे. याला मी डबल फोल्डमध्ये ठेवलं आहे. हे बघा जर याचं चेस्ट मेजरमेंट कुणाचं कमी असेल तर ह्या पद्धतीने फोल्ड करू शकतात. म्हणजे 30 किंवा 32, 28 असं काही ज्याचं मेजरमेंट असेल ह्या पद्धतीने फोल्ड करू शकतात. फोल्ड ज्याचं चेस्ट मेजरमेंट 34, 36, 38 ह्या पद्धतीने असेल त्याला ह्या पद्धतीने ह्या साईडला फोल्ड करायचं आहे. ह्या साईडने बघा या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला पहिला बॅक नेक ठेवून घ्यायचं आहे बिलकुल ॲज इट इज. बघा बॅक नेक ठेवल्यानंतर ॲज इट इज याची कटिंग करून घ्यायची आहे. बघा बॅक पार्टने आपण दोघी पार्टची आता कटिंग करून घेतली, फ्रंट आणि बॅकवाले. सो याला आता आपण बॅक पार्ट अलग करून घेणार आहोत आणि फ्रंट पार्टची सेम फ्रंट पार्टचा जो लाईनचा फॅब्रिक आहे याला ठेवून सेम ॲज इट इज याची पण कटिंग करून घेणार आहोत. हे बघा आता आपले हे दोघी पार्ट्स तयार झालेले आहेत. आता आपण करणार आहोत खालच्या घेरची कटिंग करणार आहोत. घेरच्या कटिंगसाठी आपल्याला 14 कपडा उरलेला आहे याला 4 फोल्डमध्ये करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आता आपण हा एवढा मोठा कपडा आपला उरलेला आहे. सो या ठिकाणी आधी आपण स्लीवची कटिंग करून घेणार आहोत. आता स्लीव्स कट करणार या ठिकाणी मी हा कपडा या पद्धतीने 4 फोल्डमध्ये करून घेतला आहे. या पद्धतीने हा कपडा मी इथे 4 फोल्डमध्ये केला आहे. तुम्हाला याची स्लीवची लेंथ किती पाहिजे त्या लेंथच्या अकॉर्डिंग तुम्ही या ठिकाणी करू शकता. ही साईड बंद आहे, या साईडला ओपन आहे. सो मी या ठिकाणी जी स्लीवची लेंथ ती घेते 15 इंचेस आणि 1 इंच एक्स्ट्रा घेते. जे सिलाई मार्जिन जाईल माझं खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने पण 1/2 इंच जाणार आहे.
16 इंच घेतला मी, याच्यावर मार्क करून घेते 16 इंचवर. त्याच्यानंतर आपला जो आर्म होल आहे तो आपण 8 इंच घेतला आहे, त्याच्यात 1.5 इंच एक्स्ट्रा ॲड करून मी या ठिकाणी 9.5 इंचवर मार्क करून घेते. या ठिकाणी 3 इंच इथे मार्क करून घेते. ॲज इट इज या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी लाईन ड्रॉ करून घ्यायची. एक स्ट्रेट लाईन मी इथे ड्रॉ करून घेतली आहे. हा पॉईंट हा या ठिकाणी आपल्याला स्लीवची गोलाई घ्यायची. तुम्हाला किती गोलाई हवी आहे स्लीवमध्ये. या ठिकाणी जर तुमची 12 असेल तर तुम्हाला 6वर मार्क करायची. 14 असेल तर 7वर. इथे मी 13 आहे 6.5वर मार्क करते. इथे या ठिकाणी पण हे दोघी पॉईंट्स जॉईन करून घ्यायचे. त्याच्यानंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट एकमेकांना जॉईन करायचा आहे. पुढे मी अर्धा ते 1 इंच मार्जिन एक्स्ट्रा घेते सिलाईसाठी. मार्जिनच्या लाईनवर मी कट करणार आहे. सो आता या ठिकाणी आपल्याला स्लीवचा शेप देऊन घ्यायचा आहे. स्लीवचा एक मी शेप देऊन घेतला आहे. आता ॲज इट इज मार्किंगवर कटिंग करून घ्यायची पूर्ण स्लीवची. हे बघा माझी स्लीवची कटिंग आता कंप्लीट झालेली आहे. त्याला मी आता ओपन करून घेतली. बघा या ठिकाणी माझे आता 2 स्लीव्स मिळाले आहेत. या पद्धतीने माझ्या या 2 स्लीवची कटिंग इथे झालेली आहे. या ठिकाणी आता आपल्याला फ्रंट बाजूच्या फ्रंट साईडला आपल्याला हात मार्क करून आर्मचा शेप द्यायचा आहे. या पद्धतीने फ्रंट आर्म कट करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी हा कट करून घेतला आहे स्लीवचा. सो आता माझे फ्रंट आणि बॅक दोन्ही स्लीव्स तयार झाले आहेत. सो फ्रेंड्स हे बघा आपला जो वरचा ब्लाऊजचा पार्ट आहे तो या ठिकाणी 4 फोल्डमध्ये हा कपडा करून घेतला आहे. ब्लाऊजचा पार्ट या ठिकाणी ठेवून मार्कून इथे गोल शेप दिला आहे. आणि या ब्लाऊजच्या पार्टवरून या ठिकाणी हे 15 इंचवर मार्क करून 14 इंच आपल्याला घेरा बनवून घ्यायचा आहे. 15 इंच म्हणजे 1 इंच एक्स्ट्रा आपण खालून फोल्ड करणार आहोत. सो 15 इंचवर मार्क करून ह्या पद्धतीने गोलाकार शेप इथे देऊन टाकला आहे. आणि ही आपण थोडी हायलो कुर्ती बनवणार आहे. याच्यासाठी परत एकदा 2.5 ते 3 इंच खाली परत एक मार्क करून मी खालचा एक तसे 2 घेरे बनवून घेतलेले आहेत हायलोमध्ये. हे बघ काही खालून पण 1 इंच ही फोल्डिंगसाठी जाणार आहे आपला. सो ह्या पद्धतीने मार्क करून कटिंग करून घेतली आहे मी. बघा माझी ही कटिंग कंप्लीट झाली आहे. आता बिलकुल ह्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे पूर्ण घेऱ्याची. आता आपण अस्तरचा आणि जो आपला मेन फॅब्रिक आहे त्याचा आपण जॉईन करून घेणार आहोत. सो पहिले मी घेतला फ्रंट पार्ट अस्तरचा आणि मेन फॅब्रिक दोन्ही घेतले. मेन फॅब्रिक हा राईट साईडने ठेवून अस्तर त्याच्यावर या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आणि नेक स्टिच करून घ्यायचं आहे. बघा मी अस्तर आणि मेन फॅब्रिक या ठिकाणी दोघांचा नेक एकमेकांना स्टिच करून घेतला आहे. आणि आता हा नेक या ठिकाणी आपल्याला राऊंड शेपमध्ये छोटे छोटे नॉचेस लावायचे. जर आपण हा राऊंड शेप पूर्ण राऊंड शेपमध्ये नॉचेस लावून घ्यायचे. इसी लाईन कट नाही होऊ देत ना. बघा या ठिकाणी आपले नॉचेस लावून झाले. या पद्धतीने आपल्याला हा कपडा आतल्या बाजूने घेऊन सीधा करून घ्यायचा आहे. हा भाग या पद्धतीने हा कपडा सीधा करून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी एक स्टिच देऊन टाकायची.
हे बघा या ठिकाणी मी स्टिच लावून घेतलेली. आता आपला जो अस्तर आणि मेन फॅब्रिक हा व्यवस्थित एका जागेवर राहावं म्हणून यासाठी मी या ठिकाणी नॉर्मल स्टिच पूर्ण लावून घेतले चारी बाजूंना. या पद्धतीने आपला बॅक पार्ट पण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा आता माझे फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. सो आता एक पास एकमेका दोघांच्या राईट साईड एकमेकांकडे ठेवून या पद्धतीने आपल्याला दोघी शोल्डरला स्टिच करून घ्यायचं आहे. बघा आता आपले दोन्ही पार्ट्स जॉईन झालेले आहेत. या ठिकाणी आता आपण यांना स्लीव जॉईन करणार आहे. या पद्धतीने आपल्याला स्लीव घ्यायची आहे. सेंटर आहे तो सेंटरला ठेवून दोघे स्लीव्स या पद्धतीने स्टिच करून घ्यायचे. आणि ते बघा माझ्या आता दोघी स्लीव्स लावून तयार झालेले आहेत. दोघी स्लीव्स लावून तयार झाले. आता आपण घेरा जॉईन करणार आहोत. घेरा जॉईन करण्यासाठी आपण हा फ्रंट पार्ट जो ब्लाउजचा फ्रंट पार्ट घेतला आहे आणि या ठिकाणी आपला जो घेरा आहे घेऱ्याचा पण हा एक कोण आहे कोणाजवळ ठेवला आहे. या पद्धतीने या ठिकाणी आता आपला घेरा आपण फोल्ड मध्ये कापलेला होता त्याच्यामुळे थोडा मोठा आहे. सो या ठिकाणी आपल्याला प्लेट्स लावत पूर्ण याची जी लाईन आहे याचं पूर्ण द्यायचं माप द्यायचं घेऱ्याला. प्लेट्स टाकायचे या ठिकाणी आपल्याला या पद्धतीने प्लेट्स टाकून पुन्हा घेरा तयार करून घ्यायचं. अशा प्लेट्स टाकायचे. आता दोघे घेरे जॉईन झालेले आणि जॉईन झाल्यानंतर आपल्याला खालच्या साईडला खालच्या बाजूला हा पण भाग आहे. आतल्या बाजूला या पद्धतीने एक पट्टी वाढवून घ्यायची. इथं डबल पट्टी पूर्ण घेऱ्यामध्ये. हे बघा दोघी घेऱ्यांना पण स्टिच करून घेतलेले यासाठी. आता आपल्याला ही फिटिंग बनवायची. फिटिंग बनवायची करते. आता फिटिंग बनवण्याच्या आधी आपले ज्या स्लीव्ज आहेत स्लीव्जला पण या ठिकाणी आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे दोन्ही स्लीव्जला. हे बघा आता आपले स्लीव्ज पण रेडी झाले आहेत. आता आपण याची फिटिंग करतोय. पद्धतीने स्लीव्ज करून आपल्याला फिटिंग बनवायची आहे. आधी या साईडला मी 1 इंच सोडून त्यानंतर एक स्टिच लावते. या पद्धतीने पूर्ण स्टिच लावून घ्यायची दोघी साईडला. हे बघा माझी फिटिंग पण आपल्या दोघी साईडला करून झालेली आहे. हे बघा ही आपली कुर्ती रेडी झाली. आता याला थोडी लूज ठेवली मी कारण की ही समरसाठी बनवलेली आहे. थोडी लूज आहे. सो ही बघा ही रेडी झाली आपली अंब्रेला कट हाय लो कुर्ती. सो बघा हीच ती कुर्ती. याला तुम्ही लॅगीजवर किंवा चुडीदार प्लाझो स्कर्टवर कशावरही तुम्ही याला वेअर करू शकता. याच्यावरून तुम्ही पाहिजे तर जॅकेट किंवा श्रग पण घालू शकता.